हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज मी बुजगावणं बनवलं आहे. त्याला स्केरक्रो म्हणतात इंग्लिशमध्ये. तर ते बनवताना थोडंसं बनवल्यावर माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ काढायला हवा होता. तर मी ते कसं बनवलं आहे म्हणजे बनवून घेते त्याचा मी व्हिडिओ आत्ता टाकते. कारण आजकाल बुजगावणं म्हणजे काय हे सुद्धा बऱ्याच मुलांना माहिती नसेल, लहान मुलांना. तर मला वाटलं की आणि छान दिसतं ना बघायला, म्हणून मला वाटलं की व्हिडिओ काढावा. तर मला सुरुवातीपासून काढायला हवा होता, ती चूक झाली माझी. परंतु कसा सुरुवात केली त्याचं मी थोडंसं ड्रॉइंग करते आणि तुम्हाला दाखवते. म्हणजे फार काही सुरुवात गेलेली नाही आहे. जस्ट 2 बांबू घेतल्यात, काठ्या घ्या किंवा बांबू घ्या आणि क्रॉसमध्ये त्याला लावायचं. वरती फक्त त्याचं तोंड राहील, म्हणजे आता हे मडकं ठेवलं आहे ना, असं राहील एवढा भाग वरती ठेवायचा. असं क्रॉसमध्ये लावायचं. म्हणजे आता एक उभा बांबू, त्याच्यावर वरती आडवा बांबू, फक्त वरती मुंडकं राहील एवढा भाग वरती ठेवायचा. बघा, हे असं करायचं. उभा लांब बांबू घ्यायचा आणि आडवा घ्यायचा आणि हा वरती छोटा भाग दिसतो त्याच्यावर आपण ते मडकं ठेवणार पेंट करून. आणि मी ह्याच्यामध्ये कापूस पण घालून घेतला आहे. कापूस नाही, सॉरी, स्पंजचे तुकडे घेतलेले आहेत. काही जण फक्त पेंढाच भरतात, पॅन्टमध्ये पण आणि शर्टमध्ये पण. हे बघा, हे असं घेतलं आणि ह्याला आतमध्ये इकडे वरती जरा स्पंजचे तुकडा घातला आहे लांब असा, आणि नंतर मग हा पेंढा आतमध्ये घुसवला आहे. आता त्याला हे लोक बांधतील. हे असं दोन्ही साईडला पेंडा घातला आहे. वरती स्पंज असल्यामुळे वरती पेंडा घालायची गरज नाही आहे पॅन्टमध्ये. आता हा पडू नये म्हणून इथे बांधून घेतला. एकट्यालाही तसं करता येईल, पण बरोबरीने कोणी असलं तर जरा व्यवस्थित होतं आणि लवकर पण होतं आणि आयडियाज पण मिळतात. ते दोघं मिळून करत आहेत. त्याचं फक्त जे तोंड आहे, म्हणजे जे मडक्याला पेंट केलं ते मी स्वतः केलं. बाकी तर हे मी बनवून घेतलं. हे मडकं एक आणलेलं. आता ह्या इथे बघा, हे लाकूड दिसते तुम्हाला, आणि हा शर्ट घातला त्या दोन्ही साईडच्या लाकडामध्ये. आता ह्या इथे हा पेंडा घातला आहे, अजून घालतील ते का, म्हणजे त्या पेंड्याच्या ह्यानी म्हणजे तो मडक्यामध्ये जाईल ना, पेंड्यामध्ये मडकं असं असं हलणार नाही आणि व्यवस्थित स्थिर राहील, म्हणून हा पेंडा वरती घालायचा. आणि आडवी, हे दिसते तुम्हाला, हा आडवी थोडी लावलेला बांबू आहे. त्याच्यात त्यांनी हे मध्ये जे आत्ता त्यांनी हात लावला तिथे स्पंज घातलेला आणि दोन्ही साईडनी पेंडा घातला. आता हा सुद्धा पेंडा बांधून घेतील, म्हणजे हे त्याचे हात झाले. आणि ॲक्च्युली हे जे चौकोनी दिसतंय पोट वगैरे, तिथे त्यांनी छोटे खोके होते आमचे चप्पट आलेले, तर ते खोके घातलेले. आता हे साधारण 8 ते साधारण 1 फूटपर्यंत आत गेलं पाहिजे, 10 इंच 12 इंच, म्हणून ते खड्डा खणतात. कडक जमीन आहे म्हणून ते पाणी घालतायत, म्हणजे जरा खोदायला इझी पडेल. आता हे ह्याच्यात टाकलं. पेंडा थोडा आता वर करतील, बहुतेक खाली आला जास्त तो, नाही तर पाणी लागलं तर लवकर खराब होईल. आणि शर्ट आणि पॅन्टच्या मध्ये त्यांनी सुईदोऱ्याने थोडंसं शिवलेलं आहे, ते जॉईंट दिसावं म्हणून. शिवलं नाही तरी चालतं, बांधलं तरी चालतं. आणि आता ते पडू नये म्हणून त्याच्यात त्या होलमध्ये जो बांबू रोवला आहे त्याच्यात होलमध्ये ते दगड वगैरे घालून जरा उलट्या पहारीने
जोरात आत टाकतायत म्हणजे तो पडू नये, कारण तिथे वारा जरा बऱ्यापैकी असतो. आणि हे मी पेंट केलं आहे. हे बघा, हे खोके आहेत ना म्हणून हे मागणं असं दिसतं. आता ते जरा सरळ करतील. आता ते असं घातलं की मग ते घट्ट बसून राहतं मडकं, म्हणजे असं पडायचा किंवा म्हणजे हलायचा असा हे नाही होत. जरी वारा आला तरी ते आता मडकं हलणार नाही. आणि तो फार उंच, जरा जास्त उंच झाला आहे, तर त्याला मागे मी टेकू द्यायला सांगितलं आहे. थोडीशी एक शीग होती, ती आता ते बांधतील मागे थोडी क्रॉस करून. त्याच्या शेजारीच घरटं लावलं आहे मी. ते पक्षी याला बघून घाबरून यायचेच नाहीत. नाही तर मागे पण मी एकदा माझं एक हँगआउट प्लेस ॲट माय फार्म, तिथे त्याच्यात पण मी एक केलेलं होतं हे बुजगावणं. ते दुसऱ्या ठिकाणी तयार केलेलं, म्हणजे दुसऱ्या जागेवर उभं केलेलं, पण ते खराब झालं. आता बरेच हे झालं, हे नवीनच बनवलं. तर म्हणजे हे बांबू कसा बांधला ते तुम्हाला दाखवायचं राहिलं, म्हणून मी ते ड्रॉ केलं आणि मग तुम्हाला दाखवलं. हे असं दिसतं बघणाऱ्याला. ॲक्च्युली माझे फ्रेंड्स किंवा माझे रिलेटिव्ज आले की ह्याच्याबरोबर फोटो काढतात, कारण हे बुजगावणं म्हणजे खेड्यांमध्ये माहीत असेल, पण शहरातल्या मुलांना कदाचित प्रत्यक्ष बघितलं नसेल. ऐकून माहीत असेल की शेतात लावतात वगैरे, प्रत्यक्ष काही जणांनी नसेल बघितलं. म्हणून मी हा जे केलं त्याचा व्हिडिओ टाकला. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ माझा जरूर सांगा. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.